मराठीमध्ये आपले खूप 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 स्वागत। आज आपण पिझ्झा बनवणार आहोत। हा पिझ्झा नेहमीसारखा पिझ्झा नाही आहे, हा मैद्याचा बेस नाही यामध्ये। यामध्ये बेस आहे मूग डाळीचा, पण तो टेस्टला तर सेम आपल्या मैद्याच्या बेस सारखाच लागणार आहे। तर आज आपण बघूया मूग डाळ पिझ्झा। यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठी वाटी भिजवलेली मूग डाळ, पाव टीस्पून ओवा, चवीपुरते मीठ, एक छोटीशी शिमला मिर्च, एक छोटा कांदा, एक छोटा टोमॅटो, चिली फ्लेक्स, चीज, पिझ्झा सॉस आणि पाणी। आता आपण ही मूग डाळ मिक्सर मध्ये वाटून घ्यायची। छान धुतलेली आहे, कमीत कमी 2 तास ही पाण्यात भिजवून घ्यायची आणि धुवायची। आता ही मूग डाळ आपण वाटून घेऊया। बघा हे किती छान वाटून आली। ह्या बॅटर मध्ये आपण ओवा आणि चवीपुरते थोडेसे मीठ घालून हे बॅटर छान मिक्स करून घेऊ। आपण जे मूग डाळीचे आप्पे बनवलेले आणि हे बॅटर आहे ते सेमच आहे, फक्त त्यात मसाला होता, त्यामध्ये आपण लाल तिखट किंवा मसाला टाकलेला नाही। पिझ्झा बेससाठी हे मिक्सर आता रेडी आहे। तवा इथे मी हीट करत ठेवलेला आहे। इथे मी उत्तप्पम पॅन घेतलेला आहे। तुम्हाला हवा असेल तर तुमचा जो रेग्युलर डोसा पॅन आहे तोही तुम्ही घेऊ शकता। पॅन थोडासा तेलाने ग्रीस करून घेतलेला आहे। आता हे बॅटर आपण थोडं थोडं करून या तव्यावर टाकू। सगळ्या मूव्ज आपल्याला फिल करून घ्यायचे। याच्यावर आपण लीड ठेवूया। छान हा शेकलेला आहे। आता दुसऱ्या साईडने आपण हा उलटून घेऊ। दोन्ही साईड याचा छान गोल्डन ब्राऊन कलर झाला पाहिजे त्याचा। आता हे चारही पिझ्झा बेस आपण दुसऱ्या बाजूने शेकून घेऊया। आता याच्यावर आपण पिझ्झा सॉस लावून घेऊ। पिझ्झा सॉस इथे आपण छान स्प्रेड करून घेतलेला आहे। आपण कांदा टाकून घेऊ। शिमला मिर्च, शिमला मिरचा स्वाद पिझ्झावरती खूप छान येतो। टोमॅटो, मिक्स सॉस, चिली फ्लेक्स वगैरे आहे त्यामध्ये, आणि याच्यातलं एकदम इम्पॉर्टंट आयटम म्हणजे चीज। आवडीनुसार ठेवू शकता। लहान मुलांना चीज खूप आवडतं, जास्त घालू। आपण थोडेसे चिली फ्लेक्स, परत आपण इथे थोडेसे चिली फ्लेक्स टाकू। त्याच्यावर आपण लीड ठेवून देऊ, म्हणजे याच्यात जे शिमला मिर्च वगैरे सगळं टाकलेलं आहे ते छान शिजून निघेल आणि चीजही चांगले मेल्ट होईल। आणि चीज छान मेल्ट झालेला आहे। दुसऱ्या साईडने छान शेकून निघालेला आहे। हा आपला मूग डाळ पिझ्झा रेडी आहे। जर तुम्हालाही माझी रेसिपी अशाच खमंग पदार्थांच्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा साईज किचन मराठी चॅनलला, आणि हो, बेल आयकॉन ही क्लिक करा।